नमस्कार. आत्ता माझ्याबरोबर आहेत सहयोग कॉलेज ऑफ मॅनेजमेंट स्टडीजचे श्री प्रीतम गुप्ते. सर प्रीतम गुप्ते हे सहयोग कॉलेज ऑफ मॅनेजमेंट स्टडीजचे प्रिन्सिपल आहेत आणि सहयोग कॉलेजच्या माध्यमातून पॅरामेडिकल क्षेत्रामध्ये अनेक प्रकारचे कोर्सेस शिकवले जातात. त्याच्यामध्ये अगदी लॅब टेक्निशियन, DMLT, त्याच पद्धतीने OT असिस्टंट, रेडिओलॉजी असिस्टंट असे अनेक कोर्सेस सहयोग कॉलेजच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. हे कोर्सेस नेमके काय आहेत, या कोर्सेसची ड्युरेशन किती आहे, विद्यार्थ्यांना कुठे नोकरी मिळू शकते, या सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी आत्ता आपल्याबरोबर आहेत श्री प्रीतम गुप्ते. सर प्रीतमजी, सर्वप्रथम पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मागच्या वेळेस आपण एक इंटरव्ह्यू केला होता, तो इंटरव्ह्यू होता ट्रॅव्हल टुरिझमच्या बाबतीत आणि आज आपण बोलतो आहेत पॅरामेडिकल कोर्सेसच्या बाबतीत. एवढे कोर्सेस म्हणजे आम्ही ज्यावेळेस 10वी 12वीला होतो ना, त्यावेळेस फक्त आम्हाला आर्ट्स आणि कॉमर्स आणि सायन्स एवढंच माहिती होतं, पण आज एवढे कोर्सेस या ठिकाणी उपलब्ध आहेत, म्हणजे नर्सिंग आहे, DMLT आहे, OT टेक्निशियन आहे, रेडिओलॉजी टेक्निशियन आहे, डायलिसिस टेक्निशियन, मेडिकल रिपोर्ट टेक्निशियन, एवढे सगळे कोर्सेस आता आलेले आहेत. कशा प्रकारची मागणी आहे विद्यार्थ्यांची या सगळ्याला? नक्कीच, सर्वप्रथम धन्यवाद मला पुन्हा एकदा बोलवल्याबद्दल. आपण जेव्हा हेल्थकेअर सिस्टमबद्दल बोलत असतो त्यावेळेला सगळ्यात पहिले आपल्या डोळ्यासमोर येतात ते म्हणजे डॉक्टर. परंतु हे समजण्याची महत्त्वाची गोष्ट आहे आणि विशेषतः कोविडच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांच्याच लक्षात आलंय की डॉक्टरांच्या बरोबरीनेच त्यांना मदत करण्यासाठीचा जो स्टाफ असतो, म्हणजे ज्यांनाच आपण पॅरामेडिकल स्टाफ असं जो म्हणतो, यांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. कारण ती फौज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लागते, त्याशिवाय डॉक्टर्सना शेवटी अनालिसिस करण्यासाठी जे तुमचे रिपोर्ट्स हवे ते मिळू शकत नाहीत. आज जर आपण बघितलं तर जसजशी टेक्नॉलॉजी वाढत चालली आहे, साधारणपणे असं म्हटलं जायचं की टेक्नॉलॉजी आली तर बेरोजगारी वाढेल, पण ऍक्च्युअली आपण जर बघितलं तर जेवढी टेक्नॉलॉजी येत गेली तेवढ्याच रोजगाराच्या संधी वाढत गेल्या. आणि पॅरामेडिकल फील्डसाठी ही गोष्ट अत्यंत बरोबर आहे. तर जेवढे तुम्ही कोर्सेस म्हणालात, जसं की नर्सिंग आहे, त्याचप्रमाणे मेडिकल लॅब टेक्निशियन आहेत, रेडिओलॉजिस्ट आहेत, याचबरोबरीने डायलिसिस टेक्निशियन्स आहेत. आज आपल्याकडे डायबिटीस हा एक खूप मोठा व्याधी वाढत चाललेले आपल्या लाईफस्टाईलमुळे म्हणा किंवा काही कारणांमुळे, तर त्याचबरोबर त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या टेक्नॉलॉजीज आल्यात, पण त्यांचा वापर करण्यासाठी योग्य प्रशिक्षण असलेल्या लोकांची तितकीच गरज आहे. आणि आपण हे सुद्धा बघतोय की आज आपल्या देशामध्ये हेल्थकेअर सिस्टम डेफिनेटली सुधारते सुद्धा आहे आणि वाढतही चाललेली आहे. हॉस्पिटल्स वाढतात, मेडिकल लॅब्स वाढतात. जर हे सगळं वाढत असेल तर डेफिनेटली त्यांना लागणारे प्रशिक्षित मुलांची गरजही वाढते. बरोबर आहे. आणि त्याचमुळे असे हे जी विद्यार्थ्यांची गरज आहे, त्यामुळेच सहयोग कॉलेज ऑफ मॅनेजमेंट स्टडीजच्या माध्यमातून आता नर्सिंग, DMLT, OT टेक्निशियन म्हणजे ऑपरेशन थिएटरमध्ये केल्यानंतर असं म्हटलं जातं, एखादा कितीही निष्णात सर्जन असला तरीही त्याचा जो सहाय्यक OT मधला जो सहाय्यक आहे तोही तेवढाच निष्णात नसेल तर तो सर्जन तेवढी चांगली सर्जरी परफॉर्म करू शकत नाही. त्याच्यामुळे अतिशयोक्ती नाही, पण ऑपरेशन थिएटरमध्ये जे OT टेक्निशियन्स असतात, असिस्टंट असतात, त्यांनासुद्धा तेवढंच महत्त्व असतं आणि नेमकं हे या कॉलेजच्या माध्यमातून शिकवलं जातं. हे सगळे जे कोर्सेस आहेत या कोर्सेसच्या माध्यमातून ज्यावेळेस विद्यार्थी पहिली गोष्ट किती महिन्यांचं हे प्रशिक्षण आहे, यातले जे डिप्लोमा कोर्सेस असतात, जसं की इथे डिप्लोमा इन मेडिकल लॅब टेक्निशियन, डिप्लोमा इन डायलिसिस आणि डिप्लोमा इन मेडिकल रिपोर्ट टेक्निशियन हा जो एक कोर्स आहे, हे सगळे कोर्सेस जे आहेत ते 2 वर्षाचे कोर्सेस असतात. आणि त्याचबरोबर जे सर्टिफिकेट कोर्सेस आहेत, म्हणजे नर्सिंग, ऑपरेशन थिएटर टेक्निशियन, हे जे कोर्सेस आहेत हे आपले 1 वर्षाचे सर्टिफिकेट कोर्सेस आहेत. आणि हे सगळे कोर्सेस हे महाराष्ट्र राज्य वोकेशनल बोर्डाच्या अंतर्गत येतात, त्यामुळे सरकार मान्य असे कोर्सेस आहेत. क्या बात आहे. आणि साहजिकच एक प्रश्न येतो की विद्यार्थ्यांनी ज्यावेळेस हे कोर्सेस विद्यार्थी करतात तर त्यासाठी लागणारं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, कारण डायलिसिस शिकायचं आहे तर त्या मशीनवर विद्यार्थ्यांना काम करता आलं पाहिजे, OT असिस्टंट जर का त्याला बनायचं आहे तर ते OT चं एक सेटअप त्या ठिकाणी असलं पाहिजे, रेडिओलॉजीच्या एवढ्या सगळ्या गोष्टी असतात, ह्या सगळ्या हे जे हँड्स ऑन ट्रेनिंग आहे यासाठी तुम्ही कशा पद्धतीने काम करता? सो ह्याच्यासाठी लागणाऱ्या ज्या लॅबोरेटरीज असतात त्या लॅबोरेटरीज आपण कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, त्यासाठी लागणारं साहित्य आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि त्याचबरोबरीने कॉलेजनी अनेक मेडिकल लॅब्सशी, हॉस्पिटल्सशी MOU केलेले आहेत,
या एमओयू चा अर्थ असा असतो की आपल्या विद्यार्थ्यांना त्यांचं शिक्षण चालू असतानाच त्यांच्या लॅब्स मध्ये त्यांच्या लाईव्ह फ्लोअर वरती जाऊन तिथूनच्या निष्णात लोकांकडून ट्रेनिंग दिलं जातं. त्याच्यामुळे परीक्षा होण्याच्या आधीच किंवा ह्यांचा कोर्स संपण्याच्या आधीच त्यांना ऍक्च्युअल हॉस्पिटलचं म्हणा किंवा ऍक्च्युअल लॅब्स मधलं वातावरण कसं आहे आणि काय काम करावं लागतं, ती मशीन्स कशी वापरली जातात, यांचा हँड्स ऑन ट्रेनिंग मिळतं. हे जे सगळे कोर्सेस असतात, विशेषतः ओटी झालं, रेडिओलॉजी झालं, डायलिसिस झालं, यावेळेस त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये तणाव असतात. तर हे जे तणाव मॅनेजमेंट जे असतं, स्ट्रेस मॅनेजमेंट आहे, या गोष्टी पण तुम्ही शिकवता का? केस स्टडीज असतात आपल्याकडे आणि आपण आपल्याकडे व्हिजिटिंग फॅकल्टीज बोलतो. हे जे व्हिजिटिंग फॅकल्टीज असतात हे ऍक्च्युअली टीचर्स नाही आहेत, तर हे ऑन फील्ड काम करणारे प्रोफेशनल्स आहेत. मग ह्याच्यामध्ये काही डॉक्टर्स असतात, त्याच्यामध्ये काही टेक्निशियन्स असतात. हे येऊन ज्या वेळेला विद्यार्थ्यांशी त्यांचा अनुभव शेअर करत असतात आणि त्या ज्या एक एक केसेस त्या सांगतात, कारण शेवटी अनुभवापेक्षा दुसरा मोठा कोणता शिक्षण नाहीये, तर ते जेव्हा हे एक्सपिरियन्स त्यांच्याशी शेअर करतात त्यातून मुलं बऱ्याचशा गोष्टी शिकत असतात. आणि ह्याचबरोबर जेव्हा आम्ही त्यांना ऑन फील्ड सुद्धा पाठवतो, ज्या ट्रेनिंगसाठी सुद्धा पाठवतो, तेव्हा सुद्धा त्यांना ह्याचा अनुभव मिळत असतो. साहजिकच शेवटचा मिलियन डॉलर क्वेश्चन, की ज्यावेळेस तुम्ही विद्यार्थी हा कोर्स करून बाहेर पडतो त्यावेळेस त्याला कुठे जॉब मिळू शकतो? येस, विद्यार्थ्यांनी ज्या प्रकारचं स्पेशलायझेशन केलेलं आहे त्याप्रमाणे आता जर मेडिकल लॅब टेक्निशियनचं प्रशिक्षण घेतलेलं आहे तर त्याला प्रायव्हेट लॅब्समध्ये सुद्धा जॉब मिळू शकतो आणि हॉस्पिटलशी संलग्न लॅबसुद्धा असतात. सो त्यांना ह्या प्रत्येक ठिकाणी त्यांना जॉब मिळू शकतो. जे ऑपरेशन थिएटर टेक्निशियन्स आहेत त्यांना हॉस्पिटल्समध्ये पुन्हा एकदा. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आजकाल प्रत्येक हॉस्पिटलला सुद्धा त्यांच्या स्वतःच्या ह्या सगळ्या जे लॅब्स आहेत म्हणा किंवा ऑपरेशन थिएटर्स म्हणा किंवा डायलिसिस सेंटर्स म्हणा हे अटॅच्ड आहेत. याचा फायदा मुलांना होत असतो आणि अशा प्रकारे त्यांचं करिअर ते तिकडून चालू करू शकतात. बरोबर. आणि देन द स्काय इज द लिमिट फॉर देम. एक्झॅक्टली. दे वर्क हार्ड. तर गेल्या काही वर्षांमध्ये तुम्ही बघितलं असेल की खूप मोठ्या प्रमाणामध्ये हॉस्पिटल सुद्धा वाढत आहेत, ॲट द सेम टाइम कॉर्पोरेट हॉस्पिटलची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढते आहे. म्हणजे आपल्या फक्त ठाणे शहरामध्ये बघायला गेलं तर अनेक मोठमोठी हॉस्पिटल्स इथे उभी राहिलेली आहेत. त्याच्यामध्ये ज्युपिटर सारखं हॉस्पिटल असू शकेल, कौशल्य मेडिकल, हिरानंदानी हॉस्पिटल, वेदांत हॉस्पिटल, असे अनेक कॉर्पोरेट हॉस्पिटल्स उभे राहिले. साहजिकच या सगळ्या ठिकाणी अशा प्रकारचे म्हणजे ओटी टेक्निशियन लागतात, डायलिसिस टेक्निशियन्स लागतात, अशा प्रकारचे सगळे जे टेक्निशियन्स आहेत त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात मागणी आहे. आणि मग जर करिअरची संधी आपल्याला याच्यात मिळू शकते तर मग ती का नाही घ्यायची, हा एक महत्त्वाचा प्रश्न राहतो. या सगळ्या कोर्सेसच्या संदर्भात तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल तर सहयोग कॉलेज ऑफ मॅनेजमेंट स्टडीजचे जे क्रमांक दिलेले आहेत त्यांच्यावर तुम्ही संपर्क साधा. त्या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित काउन्सिलिंग केलं जाईल. आणखीही या इंटरव्ह्यूच्या पलीकडे तुम्हाला जी काही माहिती पाहिजे या ठिकाणी त्यांचे जे प्रशिक्षित सगळे काउन्सिलर्स आहेत ते तुम्हाला सगळी माहिती देऊ शकतील. त्यानंतर तुम्ही तुमचा निर्णय घ्यायचा आहे. आणि सर, आज आलात आणि एका वेगळ्या विषयावर आपण चर्चा केली, आम्हाला तुम्ही मार्गदर्शन केलं, त्याबद्दल धन्यवाद.